महाराष्ट्र माझा. तर स्वागत आहे आपलं ट्रेकिंग भाऊ यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्हाला आपला हा ताम्हिणी घाटाचा संपूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की बघा. आणि आता मी जिथं उभा आहे मित्रांनो, तर असे छोटे मोठे बहुतेक करून लय सारे आणि इतके सारे धबधबे आपल्याला किंवा वॉटरफॉल आपल्याला बघायला मिळतात या ताम्हिणीमध्ये आल्यानंतर. खूप वॉटरफॉल आहे, खूप एन्जॉयसारखं आहे वातावरण. फक्त येताना सावधगिरी बाळगा आणि या ताम्हिणी घाटात तुम्हाला यावंच लागतं मित्रांनो, कारण ताम्हिणीत आल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचे धबधबे खूप सारे पाहायला मिळतात. जय हिंद.